नमस्कार मंडळी, सोनल्स रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत। आज आपण बनवतोय तंदुरी चिकन। पावसाळा सुरू झालेला आहे तर मस्त गरमागरम चमचमीत काहीतरी खायची इच्छा होते। तर अशा वेळेस आपण मस्त घरी तंदुरी चिकन करू शकतो आणि ते पण मस्त रेस्टॉरंट सारखं। तर कसं केलं चला तर बघूया। त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब नक्की करा, कारण मी दर सोमवार, बुधवार आणि शुक्रवार रेसिपीजचे व्हिडिओज घेऊन येत असते। चला तर आजच्या मस्त तंदुरी चिकनच्या रेसिपीला सुरुवात करूया। तर सगळ्यात आधी आपण चिकन तंदुरीसाठी असे मस्त मोठे पीस आणलेले आहे, जे लेग पीस आहे आणि सोबत मांडीचा भाग पण आहे। आता याला आपल्याला कट करून घ्यायचं आहे। तर मी इथे आडवे असे कट करून घेत आहे आणि कट फक्त वरतीच नाही ठेवायचे, पूर्ण चाकूला हड्डी लागतपर्यंत मस्त कट करून घ्यायचं आहे। तर या पद्धतीने व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे। त्यानंतर इथे जिथून लेग पीस स्टार्ट होतो आणि मांडीचा भाग संपतो, तर इथे पण तसं तिथे एक कट मारलेला आहे आणि त्यानंतर हा पीस उलटवून त्याच्यात एकदम शेवटच्या साईडला जसं मी इथे दाखवत आहे तर इथे पण कट करून घ्यायचं आहे। तर असं उलटं करून इथे कट करून घ्यायचं आहे। आणि या पीसला आपण दोन्हीकडून मस्त कट करून घेऊ। तसाच दुसरा पीस पण मी करून घेते। आता आपल्या दोन्ही पीसेसला मस्त मॅरिनेट करून घेऊ। तर त्यासाठी इथे मी सगळ्यात आधी मीठ घेतलेलं आहे, तर चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं। त्यानंतर एक लिंबाचा रस घालून घ्यायचा। आता हे पीसेस मोठे आहेत तर एक मोठा लिंबाचा रस घालून घ्यायचा। लिंबू छोटे असेल तर 2 लिंब घेतले तरी चालेल आणि व्यवस्थित मस्त हे पिळून घ्यायचं आहे। त्यानंतर यामध्ये आपण काश्मीरी लाल मिरची पावडर घालणार आहोत, ती पण याच्यावरती घ्यायची। 2 चमचे मी इथे घेतलेली आहे, 2 मोठे चमचे। म्हणजे आपला पोहे खायचा जो चमचा असतो त्याने आपण 2 ते 2.5 चमचे तिखट घातलेला आहे। आणि तिखट तुमच्या आवडीने घाला, तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही तिखट जास्त पण घालू शकता। आणि हा रंगासाठी मी इथे काश्मीरी रेड चिली पावडर घातलेला आहे, त्यामुळे आपल्या या चिकन तंदूरला रंग छान येईल, मस्त रेडिश रेस्टॉरंट सारखा रेडिश रंग येणार आहे। त्यानंतर मी सोबतच 2 चमचे आलं लसूण पेस्ट घालून घेते आणि हे छान सगळं मस्त या चिकनला आपण चोळून घेणार आहोत। आणि चोळून घेताना ते छान आपल्या त्या कट्समध्ये पण लावून घ्यायचं, म्हणजे चिकनला मस्त छान टेस्ट येईल। आता आपण हा मसाला किंवा हे जे तिखट आणि लिंबू सगळं मस्त लावून घेतलेलं आहे। आता याला आपल्याला 1 तास कमीत कमी मॅरिनेट करायला ठेवायचं आहे। त्यानंतर आपण इथे दुसरं मॅरिनेशन करणार आहोत। तर ज्या आधी आपण केलं ते पहिलं मॅरिनेशन झालं। त्यानंतर इथे दुसरं मॅरिनेशनसाठी मी इथे दही घेतलेलं आहे। तर इथे 1-1.5 वाटी मी दही घेतलं होतं आणि ते असं त्यातलं पाणी सगळं काढून घ्यायचं आहे। जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल 1 तास वगैरे आपल्याला एका कॉटनच्या कपड्यामध्ये हे दही बांधून ठेवायचं आहे, म्हणजे त्यातलं सगळं पाणी निघेल। आता माझ्याकडे वेळ नव्हता म्हणून मी इथे 15-20 मिनिटं हे दही असं चाळणीवर ठेवलं होतं। त्यानंतर यामध्ये आपण 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालून घेऊ। या आलं लसूण पेस्टमध्ये मी थोडी मिरची आणि कोथिंबीर पण घातलेली आहे, 2 मिरच्या, तर म्हणून त्याचा रंग असा आलेला आहे। त्यानंतर इथे तंदुरी चिकनचा हा मसाला मिळतो, तर हा तुम्ही कुठल्या पण ब्रँडचा घेऊ शकता। तर असा तंदुरी चिकन मसाला हा मी इथे 2 ते 3 चमचे घालत आहे। त्यानंतर आपल्याला इथे तिखट घालायचं आहे, लाल मिरची पावडर। तर इथे मी एक थोडं तेल गरम करून घेतलं। तर इथे आपल्याकडे जे कुठलं तेल असेल, जर तुमच्याकडे सरसोचं तेल असेल, मोहरीचं तेल असेल तर उत्तम, जर नसेल तर मी इथे सनफ्लॉवर ऑइल घेतलेलं आहे। त्यामध्ये 2-3 चमचे मस्त काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे। तेल खूप गरम नाही करायचं, अगदी थोडं गरम करायचं, म्हणजे तिखट जळू नये। किंवा जर तेल गरम झालेलं असेल जास्त तर मग थोडं थंड होऊ द्यायचं आणि मग त्यामध्ये तिखट घालायचं। तर मी इथे 3 चमचे तिखट घातलेलं आहे आणि आता हे तेल पण मी या दह्याच्या मिक्सचरमध्ये घालून घेत आहे। हे असं केल्याने आपल्या ज्या चिकनला मस्त एक रंग येणार आहे। लाल काश्मीरी मिरचीचा रंग जो आहे तो तेलामध्ये टाकल्यामुळे एकदम छान डार्क होतो आणि मस्त रंग येतो। तर त्यामुळे आपल्या या चिकनला किंवा या चिकन तंदूरला मस्त रंग येणार आहे।
आणि जर नाही आला तर मग काय करायचं, एक दोन ड्रॉप आपल्याकडे जर खायचा रंग असेल लाल रंगाचा तर लाल रंग पण यामध्ये आपण घालू शकतो. तर इथे मी 2-3 ड्रॉप्स लाल रंग पण घातलेला आहे, ज्याला आपण फूड कलर म्हणतो, तर ते पण इथे घालू शकतो. नाही घातलं तरी चालेल. हे मस्त असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपला जो विस्कर असतं हँड विस्कर, त्याने छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे दह्याचे अजिबात लम्स दिसायला नको. एकदम छान प्लेन मस्त करून घ्यायचं आहे. आता आपण जे चिकन मॅरिनेट केलं होतं ते चिकन आपण ह्याच्यामध्ये परत एकदा मस्त घोळवून घेणार आहोत. तर इथे जे मॅरिनेशन आपण आधी केलं ते 1 तास ठेवलं, किंवा नाही वेळ असेल तर अर्धा तास तरी ठेवा. त्यानंतर ते का करायचं, का पहिलं मॅरिनेशन करायचं, कारण पहिल्या मॅरिनेशनमध्ये जेव्हा आपण तिखट, मीठ, हळद, लिंबू हे सगळं लावतो, हळद नाही, लिंबू वगैरे, मीठ असतं, तर त्यामुळे ते पाणी रिलीज करतं. चिकन जे आहे ते पाणी रिलीज करतं. त्यामुळे पहिलं मॅरिनेशन करा आणि मग दुसऱ्या मॅरिनेशनमध्ये ते पाणी आपण काढून घ्यायचं आणि नंतर दुसरं मॅरिनेशन मस्तपैकी करायचं, आणि ते पण आपल्याला 1 तास ठेवायचं आहे. आता मी इथे मस्त एक होममेड तंदूर तयार केलेला आहे. तर असं एक पातेलं ठेवलं आहे आणि खाली अजिबात काहीच ठेवलेलं नाही आहे. मी बघू शकता, मी हे गरम झालं आहे म्हणून मी हे उचलायचा प्रयत्न करते, पण ते काही उचलत नाही आहे. तर खाली अजिबात काहीच नाही आहे आणि त्याच्यावरती असं माझ्याकडे स्टँड आहे मायक्रोवेव्हचा, तर तो ठेवलेला आहे, किंवा तुमच्याकडे काही प्लेट असेल, स्टीलची प्लेट पण ठेवू शकता. फक्त खाली काहीतरी एखादं स्टँड ठेवा आणि त्यानंतर ती प्लेट ठेवा. आता त्या प्लेटवरती आपले जे मॅरिनेटेड चिकन आहे ते ठेवून देणार आहोत, आणि गॅस आपल्याला मोठा ठेवायचा आहे. हाय फ्लेमवरतीच आपल्याला याला मस्त शिजू द्यायचं आहे, आणि त्यावर झाकून अर्धा ते पाऊण तास आपल्याला याला शिजवायचं आहे. मध्ये एकदा तुम्ही याची साईड चेंज केली तरी चालेल. जे 15-20 मिनिटांनी आपण याला पलटवून घेऊ आणि त्यानंतर परत शिजत ठेवू. आता या मस्त तंदुरी चिकन सोबत एक मस्त ग्रीन चटणी तयार करायची आहे, जी या चिकनची टेस्ट अजूनच वाढवेल. तर इथे आपण 1 वाटी कोथिंबीर घेतलेली आहे, त्यानंतर अर्धी वाटी पुदिना, अर्धा कांदा किंवा एक छोटा कांदा घ्या, त्यानंतर 7-8 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं आणि मिरची. तर इथे मी 3 मिरच्या घेतलेल्या होत्या, त्या आपण अशा थोड्या चिरून घेतल्या आहे, आणि हे सगळं आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. त्यानंतर इथे मी भाजलेल्या जिऱ्याची पूड घालत आहे, किंवा भाजलेलं जिरं असेल तर ते पण 1 चमचा घाला. त्यानंतर चवीपुरतं मीठ आणि थोडं म्हणजे पाव चमचा वगैरे काळं मीठ घालून, सोबतच अर्धा चमचा साखर. आता हे सगळं घालून यामध्ये 4-5 आईस क्यूब्स घालून ह्याला बारीक करून घेऊ. आईस क्यूब्सने आपल्या चटणीचा जो रंग आहे तो ॲज इट इज राहतो, मस्त ग्रीन राहतो, काळा पडत नाही. आणि इथे आईस क्यूबसोबतच मी थोडं दही पण घालत आहे. तर हे छान आता मिक्सरला बारीक करून घेऊ. आपली मस्त चटपटीत कोथिंबीर आणि पुदिन्याची चटणी तयार आहे. इथे मला 35 ते 40 मिनटं झालेली आहे, आणि तुम्ही बघू शकता आपल्या इथे चिकन तंदूर पण मस्त तयार झालेला आहे, म्हणजे हे शिजलेलं आहे, अजून तयार व्हायचं आहे. आता आपण एक काम करणार आहोत. हे मी एकदा पलटवून घेतलेलं होतं. आता आपल्याला याला थोडंसं पॅन फ्राय करायचं आहे. तर आपण हे यातून काढून घेऊ आणि एक पॅन घेऊ, नॉनस्टिक पॅन घेऊ, म्हणजे ते खाली चिटकणार नाही, आणि त्यामध्ये आपण थोडंसं याला परतवून घेऊ किंवा थोडं रोस्ट करून घेऊ. तर 10 मिनटं आपण हे करून घेणार आहोत. इथे आपलं चिकन ऑलमोस्ट म्हणजे पूर्णच शिजलेलं आहे. फक्त आपल्याला त्याला एक रंग यायचा आहे. मस्त चिकन, आपण तंदुरी चिकन म्हटलं तर त्याचा एक असा स्मोकी रंग येतो किंवा असा थोडासा जळलेला दिसतो. तर तसा आपल्याला इथे करून घ्यायचा आहे. म्हणून इथे 5 ते 10 मिनटं असा मस्त रोस्ट करून घ्यायचा. तुम्ही बघू शकता किती छान त्याला एक असा चटका बसलेला आहे, मस्त तो दिसत आहे. तर इथे मी दोन्हीकडून 5-5 मिनटं मस्त याला रंग दिलेला आहे. आता परत एक आपल्याला स्टेप करायची आहे. तर इथे आपण
डायरेक्ट गॅसवरती आपण इथे थोडं भाजून घेणार आहोत. म्हणजे एकदम मस्त बार्बेक्यू तंदूर जो असतो बार्बेक्यूमध्ये केलेला, तसा इथे आपल्याला टेक्स्चर याचं मिळणार आहे. तर इथे मी असं चिमटा आणि काय म्हणतात त्याला सांचीने व्यवस्थित पकडून करत आहे. जर तुमच्याकडे जाळी असेल तर तुम्ही जाळीवर ठेवा आणि मस्त त्याला रंग येऊ द्या. म्हणजे गॅसवरती जाळी ठेवायची आणि त्या जाळीवरती हे चिकन पीस ठेवून द्यायचं. 1-2 मिनटं दोन्ही साईडनी व्यवस्थित मस्त त्याला रंग येऊ द्यायचा आहे. चला, तर आपले दोन्ही चिकन पीसेस व्यवस्थित छान रोस्ट करून झाले. आता यावरती आपण थोडं बटरनी ग्रीस करून घेऊ. याने टेस्ट पण छान येते आणि टेक्स्चर पण छान दिसतं, मस्त चकाकी येते या आपल्या चिकन तंदूरला. तर हे करून घेऊ. त्यानंतर ह्याला गार्निशिंग करून घेऊ. तर इथे गार्निशिंगसाठी मी जी आपण ग्रीन चटणी तयार केली आहे ती घालत आहे अशी प्लेटमध्ये, थोडेसे ड्रॉप्स. सोबतच कांदा, लिंबू आणि थोडं कोथिंबीरीने गार्निशिंग करून घेऊ. तर इथे आपलं चिकन तंदूर आणि त्याचं प्लेटिंग झालेलं आहे. आता हे मस्त आपण एन्जॉय करूया. चला, तर आपलं हे तंदुरी चिकन मस्त तयार झालेलं आहे. आणि तुम्ही बघितलं इथे आपण ओव्हनचा उपयोग केलेला नाही आहे. मस्त आपल्या गॅसवरतीच ही सगळी प्रोसेस आपण केलेली आहे. तर असं तंदुरी चिकन तुम्ही पण नक्की घरी करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा ते कसं झालं. चला, तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन मस्त चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.